आता हे संपलं आहे. हे बघा, हा एक छोटा ओव्हन. असंच मोठं बनवायचं. आता याच्यात माती आहे सगळी. सुरुवात केली बरोबर. ते असं गवतामुळे ते अडकेल. असंच हळूहळू सगळीकडे बनवायचं. बघा आपला बेस आहे. तर आपण अशा प्रकारे याला आता वर बनवत चालूया. माझी पहिलीच वेळ आहे मित्रांनो. काही चुकलं असेल तर नक्की कॉमेंट मध्ये सूचना द्या. मी देखील युट्यूब वर बघूनच शिकलो आहे. बघा तुटत नाही. गवतामुळे काय होतंय, तो प्लायबल झालाय आणि तुटत नाही. आता मी अशा प्रकारे त्याचे लांबीमध्ये अशा प्रकारे बनवून देखील त्याच्यावर ठेवू शकता. तर याला मी थोडे खड्डे करून घेतो आणि अनइव्हन असल्यामुळे त्याच्यात ते अडकायला मदत होईल. बघा दोन्हीचा तुम्ही मदतीला हौशी मित्र असल्यास नक्की घ्या, कारण मित्रांनो हे थकवण्याचं काम आहे. हे बघा जॉईंट देताना एकमेकात ते जायला हवं. तिकडची बाजू आहे त्यामुळे मला तिकडून कायचा आधार भेटतोय.
प्रचंड थकलोय मी, अगदी घामाघूम झालोय आणि इकडे एकदम ऊन पण आहे. ऊन देखील आहे, उष्णता आहे. मे महिना आहे, मे महिन्याचा शेवटचा आठवडा आहे, त्यामुळे प्रचंड उष्णता आणि हवेमध्ये थोडीशी ह्युमिडिटी सुद्धा पाऊस पडल्यामुळे त्यामुळे प्रचंड गरम होतोय, उकाडा होतोय. त्यामुळे आता मी दमलोय. आता ब्रेक घेऊयात. माती देखील आपली आपण संपली आहे. थोडीशी माती, अर्धी बॅग होती भरून आलेली मातीची, ती आता आपण संपवली. आता आपण ब्रेक घेऊ, पुढची बॅग परत काढूयात, परत मिक्स करूयात. तोपर्यंत मी आता थोडा रिलॅक्स होतो, आराम करतो. खूप दमलोय. सकाळी कमी टेम्परेचर असताना हे काम उरकलं. अशा प्रकारे आपलं 20% ओव्हन बनून झालेलं आहे आणि आपल्याला लागली मातीची अर्धी बॅग. एक बॅग, अर्धी बॅग, बरोबर अर्धी बॅग लागली, माफ करा, अर्धी बॅग लागली. तर आता मी थोडा ब्रेक घेतो. मित्रांनो, धन्यवाद.